श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार. चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर. चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27. महाविद्यालय विद्यार्थ्यांमधील संशोधन वृत्ती वाढावी या उद्देशानं महाविद्यालयाचे प्राचार्य समीर तारी यांच्या संकल्पनेतून आज एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. आज आपल्या देशाचं अंतरिम बजेट केंद्रीय अर्थमंत्र्यांनी संसदेमध्ये मांडलं. यावेळी या बजेटचे थेट प्रक्षेपण महाविद्यालयाच्या डिजिटल वर्गांमधून दाखवण्यात आले. सर्व विद्यार्थी बजेटचे थेट प्रक्षेपण सुरू असताना महत्त्वाचे मुद्दे टिपून घेताना दिसत होते. या महाविद्यालयात येणारे विद्यार्थी ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी या क्षेत्राबाबत बजेटमध्ये सांगितलेल्या तरतुदींबाबत समाधान व्यक्त केलं. नवीन रोजगार निर्मितीबाबत केलेल्या तरतुदींबाबत विद्यार्थी समाधानी वाटत होते. त्यावेळी प्राध्यापक मयुरी कुंभार, प्राध्यापक सिद्धी कदम, प्राध्यापक सुगंधा पवार, प्राध्यापक कोमल पाटील, प्राध्यापक तामणेकर, प्राध्यापक सावंत उपस्थित होते. नमस्कार. आज आमच्या महाविद्यालयात पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालय शिरगाव येथे अंतरिम केंद्रीय बजेट 2024-25 चे लाईव्ह प्रसारण दाखवण्यात आले. माननीय श्रीमती वित्तीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी या बजेटमध्ये भारतातील गरीब व गरजू जनतेसाठी विशेषतः महिला व शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना जाहीर केल्या आहेत. याचा फायदा निश्चित आम्हा महिला म्हणून होणार आहे. तसेच शेतकरी कुटुंबातील आम्ही विद्यार्थी असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या योजनांचाही आम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे. 2024-25 चे हे बजेट देशातल्या गोरगरिबांसाठी व गरजू जनतेसाठी फायद्याचे ठरणार आहे. मी प्राध्यापिका मयुरी कुंभार आमच्या पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये आज 2024-25 च्या केंद्रीय बजेटचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. हे प्रक्षेपण दाखवण्यामागचा आमचा उद्देश हाच होता की आमच्या विद्यार्थ्यांना या बजेटमध्ये जे वेगवेगळ्या तरतुदींचे आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्या काही योजना आहेत त्या विद्यार्थ्यांना माहीत व्हाव्या. तसेच आजची भावी पिढी उद्योजकतेकडे वळावी, उद्योजकतेमध्ये विकास करावा, अशा विविध हेतूंचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आज हे बजेट आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना दाखवतो. आणि मला असं वाटतं की भारतासारख्या विकसित देशाला अशा प्रकारच्या बजेटची आवश्यकता होती आणि नक्कीच हे जे बजेट आहे ते येणाऱ्या आर्थिक वर्षासाठी भारतासाठी नक्कीच लाभदायी ठरेल. धन्यवाद. आमचे महाविद्यालय पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालय शिरगाव येथे आज 2024-25च्या बजेटचे लाईव्ह प्रसारण विद्यार्थ्यांसाठी दाखवण्यात आले होते. या प्रसारणामागे आमच्या या महाविद्यालयाचा हा हेतू होता की विद्यार्थ्यांना विविध ज्या कल्याणकारी योजना सरकारने राबवलेल्या आहेत तर त्या योजनांच्या निरनिराळ्या तरतुदी ज्या बजेटमध्ये केल्या गेल्या आहेत त्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त त्या योजनांचा लाभ उठवता यावा यासाठी आम्ही ते प्रसारण दाखवलेले होते विद्यार्थ्यांना. आणि सरकारनेही आता जे नवीन बजेट सादर केलेले आहे, आपले जे वित्तमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांनी आज जे लाईव्ह बजेट सादर केलं त्यामध्ये निरनिराळ्या सुविधा बजेटमध्ये देण्यात आलेल्या आहेत. योजनांमधल्या तरतुदी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये जो कर आहे ते कर मर्यादा कमी करण्यात आलेली आहे, उत्पन्न मर्यादा वाढविण्यात आलेली आहे. शिवाय शेतकऱ्यांसाठी महिलांसाठी निरनिराळ्या आर्थिक योजनांची तरतूद केली आहे. निश्चितच हे जे बजेट आहे हे सगळ्याच भारतीयांना फायदेशीर ठरणार आहे. आज आमच्या पुंडलिक अंबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालय शिरगाव येथे केंद्रीय बजेट 2024-25 चे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. या बजेटमध्ये अनेक फायदेशीर गोष्टी, फायदेशीर तरतुदी किंवा फायदेशीर योजना मांडण्यात आल्या होत्या. त्यापैकी युवकांसाठी असणाऱ्या काही विशेष योजना, महिलांसाठी असणाऱ्या काही विशेष योजना, भारतातील शेतकरी वर्गासाठी असणाऱ्या काही विशेष योजना नमूद करण्यात आल्या. यामध्ये युवकांनी जास्तीत जास्त उद्योजकतेकडे वळावं किंवा कृषी आणि सहकार क्षेत्रासाठी
विकास व्हावा, त्याचबरोबर भारतातील विद्यार्थी कौशल्य विकासाकडे वळावेत यासाठी काही विशेष आणि महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि आगामी काळासाठी आगामी युवकांसाठी हे बजेट नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. यातील जास्तीत जास्त तरतुदींचा आणि योजनांचा लाभ भारतातील युवकांनी तसेच भारतातील विद्यार्थ्यांनी घ्यावा अशी अपेक्षा मी व्यक्त करते. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.